भारताचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अनेक नवीन कलाकारांना आपल्या कलेला वाव देण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ देत असतो. याचमुळे प्रत्येक कलाकार त्यांचे कार्य प्रदर्शित करत असतात आणि महोत्सवाला भेट देण्यासाठी येत असतात. अशीच एक कलाकार आज भेटली, ती म्हणजे अनिता कुबल. ती एक वॉटर कलर आर्टिस्ट म्हणजेच जलरंग चित्रकार आहे. तिला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. चला तर मग जाणून घेऊया तिच्याचकडून या कलेबद्दल बरंच काही. पेंटिंगची आवड मला लहानपणापासूनच आहे. मी कधी आर्ट कॉलेजला गेलेले नाही, जाता आलं नाही मला, कारण फाईन आर्ट घ्यायचं असेल तर पुष्कळ जागा लागते, त्यामुळे मला ते करता आलं नाही, शिकता आलं नाही. पण आता मला वेळ आहे त्या वेळेचा मी पूर्ण उपयोग करून घेते. मी वॉटर कलर सोसायटीची मेंबर आहे, पोर्ट्रेट सोसायटीची मेंबर आहे. इथे जे सगळे आर्टिस्ट येतात तर ते सगळे फाईन आर्टिस्ट आहेत आणि त्या फाईन आर्टिस्टमध्ये त्यांनी सगळ्यांनी मला त्यांच्या ग्रुपमध्ये ॲक्सेप्ट केली, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्याकडून मला जो गायडन्स मिळतो तो माझ्यासाठी खूप मोठा आहे. ज्या चांगल्या गोष्टी आहेत या आर्ट आणि कल्चरमध्ये त्या सगळ्या मुलांनी जरूर ॲक्सेप्ट कराव्या, शिकाव्या, स्वतःला डेव्हलप करावा, इम्प्रूव्ह करावा आणि अशा इव्हेंट्समधून भाग घेऊन स्वतःचा आत्मविश्वास पण वाढवावा असं मला वाटतं. यातून जो आनंद मिळतो तो आपण कुठेच खरं मिळत नसतो. आणि आपली जी आवड किंवा जी काही आपली हॉबी वगैरे आहे ती मुलांनी जरूर डेव्हलप केली पाहिजे. कारण इथं वॉटर कलर सोसायटी पण आहे, पोर्ट्रेट सोसायटी पण आहे. इतक्या चांगल्या सोसायटी असताना, इतके चांगले आर्टिस्ट आम्हाला गाईड करायला असताना मुलांनी का बरं त्याचा लाभ घ्यायचा नाही, घेतलाच पाहिजे असं मला वाटतं.